नाही बाबा हे डायरेक्ट उकडलेले अंडे काय बघ आता उकळी ना हेच चाललंय मी त्यात टाकतो तर गरम मसाला हे का कांदा घ्या वाघ्या बसतो पण कसा तर दोघं जण आत्ताच बघा बाहेरून आले राऊंड मारून ए शेरू वाघू खाली बघत असतात हां खाली सगळं वेगळं वाटतं ना बघत असतात हां वाघ्या जास्त करून बघत असतो ए शेरा हा बिंदास झाला शेरू नाही ना अजून तो भागा तिकडे पण खेळायला बघतो हां शेरू घाबरतो आपला अजून वाघा झाला आहे म्हणजे खाली गेल्यानंतर आणि शेरू अजून पण घाबरतो सगळं हे करायला पण वाघ्या आता झालेलं आहे वाघ्या मारामारी करायला पण जातो हां ते दुसरे डॉगे असतात ना रस्त्यावरती जरा थांबवावं लागतं मग ए शेरा शेरा जरा घाबरा आहे चला बस झालं नजर खालीच आहे त्यांची चला गाडीच्या आवाजाला बंद आहे गाडीला घाबरतात अजून गाडीचा बाईक बी गाडीलाही घाबरतो हां गाडी आली नाही घाबरतो चला बाबा इकडे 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 इथे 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 बस ये इथं नको बस तो असा तो घुसत राहिला बस नाही बाबा हे डायरेक्ट उकडलेले अंडे तिकडे उकडले बघा शेपटी घालते दोघांची दवाखान्यात नाही हिला नेलेली ना कोणाला श्रद्धाला दिलेले असतील तर म्हणजे खाल्ला नसतील श्रद्धाला दवाखान्यामध्ये सांगितलेत ना रोज म्हणजे हॉस्पिटलमध्ये येतात का तुम्ही घेऊन जाता हॉस्पिटलमध्ये पण देतात पण मी घेऊन गेले म्हटलं नाही दिल्यानंतर हां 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 बस वाज घेते पाहिजे सकाळी सकाळी डायरेक्ट हातपे टाक नाही तर कचरा काढतायत खाली हातपे टाक डायरेक्ट तेच बोलतो पिशवी चला खाऊ दे झालं मी चहा ठेवते गुड मॉर्निंग ताईंनो सकाळची वेळ आहे वाजलेत 6:30 तर इथे आपलं डेली रुटीन चालू झालेलं आहे कुणालचे आत्या म्हणजे कुणालचे बाबा आहेत ना त्यांची सख्खी बहीण म्हणजेच आपला जो भोप्या आहे ना त्याची मम्मी म्हणजे तुम्हा सर्वांना बघा माहीत नसेल म्हणून पुन्हा मी ओळख करून देते तर त्या आल्या होत्या सकाळी मी हॉस्पिटलमधून डायरेक्ट त्या इथे आल्या आम्हाला भेटायला तर श्रद्धा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तर त्यांना सकाळ संध्याकाळ अशा हॉस्पिटलमध्ये फेऱ्या त्यांना माराव्या लागतात तर म्हणजे बरेच दिवस झाले म्हणजे एक 7-8 दिवस झाले त्या आल्या नव्हत्या त्याच्यामुळे मग त्या डायरेक्ट मग आम्हाला भेटायला आल्या इथे आणि तुम्हा सर्वांच्या पण बऱ्याच कमेंट्स असतात बऱ्याच वेळा की ताई तुमच्या सासूबाई वगैरे दिसत नाही का तर काय झालं की आमची जी रेंटची रूम आहे ना ती अजून काही खाली नाही केलेली आहे 15 तारखेपर्यंत ती रूम आहे त्याच्यामुळे मग थोडंफार सामान म्हणजे जास्त नाही पण थोडंसं सामान तिथे आहे अजून तर त्या रात्री तिथेच असतात झोपायला वगैरे आणि मग दिवसा येतात त्या म्हणजे समजा ना दुपारी 2-2:30च्या दरम्यान येतात त्या आणि मग दिवसभर इकडे असतात तर रात्री जेवण वगैरे पुन्हा त्या जातात मग 4 कोपला रेंटच्या रूममध्ये पण लवकरच ती रूम आपली खाली होऊन जाईल आणि मग त्या पण मग येतीलच तर इथे मी चहा वगैरे ठेवला आणि इथे कडधान्य टाकलं होतं भिजत चणे काळे चणे असतात ते भिजत घातले कारण सासूबाईंचा आमचा उपवास होता आणि त्यांना उपवासाला चण्याची जी भाजी असेल ती लागते तर इथे चहा तयार झाला आणि सर्वांसाठी चहा मी गाळून घेतला तर कुणालचे काकासुद्धा झोपले होते तर त्यांना उठवलं कुणालनी आणि मग त्यांचा पण चहा साईडला गेला आणि नंतर सगळ्यांनी बसून नाश्ता म्हणजे काही नाही सुका नाश्ता चहा आणि टोस्ट येताना आमच्या त्या ताई आहेत ना त्या पण ते खमण असतं ना ते घेऊन आल्या होत्या तर ते एक जोडीला होतं तर बसून सगळ्यांनी नाश्ता केला वाघ्या शेरू पण बघा होते जोडीला आणि त्या जेव्हा आल्या तेव्हा शेरून त्यांना इतकं हैराण केलेलं आहे बापरे खूप म्हणजे थोडंसं तुमच्याशी शेअर केलं आहे पण तुम्हाला माहिती आहे शेरू आपला किती आगाऊ आहे तो वाघ्यापेक्षा शेरू जाम मस्तीखोर आहे तर सर्व नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारून झाल्यानंतर त्या गेल्या घरी निघून आणि नंतर इथे माझं डेली रुटीन आणि ते चालू झालं सगळ्यात आधी पूर्ण घरात केर कचरा काढून झाल्यानंतर बाहेर
आता अंगण नाही म्हणणार आहे कारण गाव नाही आहे, आपण आहो मुंबईमध्ये. ते पण सगळं झाडून घेतलं, ते माझं नेहमीचं काम आहे. तर सर्व झाडलोट करून झाल्यानंतर म्हणजे सकाळचं माझी सवय आहे की बाथरूम टॉयलेट जे काय आहे ते आंघोळीच्या आधीच करून घ्यायचं, म्हणजे बरं पडतं ते. सगळं करून झालं नंतर कुणालचे बाबा पण निघाले बघा. त्यांचं राऊंड म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, बदलीचं राऊंड त्यांना मिळालेलं आहे. दिवसातून जसे कॉल येतील तसे ते जातात. मग ते पण त्यांच्या कामाला निघून गेले आणि मी माझं सगळं जे काय होतं ते आवरून घेतलं. खिडकी आधी बंद केली, आवाज भरपूर असतो ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजले सकाळचे 10. कुणालचे बाबा गेले बघा शाळेच्या राऊंडवरती आणि घरातलं रुटीन माझं सगळं चालू आहे आणि तेच मी तुमच्याशी बघा शेअर करते. आवाज बघा, आपले शेट बघा कुठं झोपलेत, हे बघा भाग्या शेट खाली आहेत. दोघांचा ना झोपायचा टाईम आहे आता. तर नाश्ता वगैरे सगळ्यांचा करून झालेला आहे आणि आत्ता सगळ्यात आधी मी जेवण करायला घेणार आहे. तर एक रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, उसळ. म्हणजे मागे मला कमेंट आले होते की ताई दाखवा आम्हाला काळ्या वाटण्याची उसळ. थांबून शूटिंग करते, आवाज येते ना. म्हणजे मालवणी लोकांची फेमस काळ्या वाटण्याची उसळ, तर ती आज बनवते मी. चला थोडंफार शेअर करते तुमच्याशी. तर सगळ्यात आधी काय करते, ही मशीन घेते आतमध्ये आणि कपडे लावून घेते एकीकडे आणि एकीकडे जेवणाचं काम करून घेते. तर हे जे वाटाणे आहेत ना, काळे वाटाणे, ते मी आदल्या दिवशी सकाळी भिजत घातले होते. म्हणजे रात्री मला हे करायचं होतं, पण रात्री सगळ्यांची मागणी झाली की पुलाव बनवा, म्हणजे सोयाबीन पुलाव असतो ना ते. त्याच्यामुळे मग वाटाणे मी तसेच ठेवून दिले आणि त्या वाटाण्यांना बघा हलके हलके ना मोड आले होते. म्हणजे अजून जर का एक दिवस ठेवले असते ना तर छान प्रकारे मोड आले असते आणि उसळ आपली अजून छान झाली असती, म्हणजे पौष्टिक झाली असती. पण ठीक आहे, थोडेफार मोड आले होते ते मी म्हणजे धुवून वर घेतले वाटाणे आणि त्यात मग मी थोडीशी हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेले आहे आणि कुकरमध्ये हे वाटाणे शिजवून घेणार. एक 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये ना वाटाणे म्हणजे शिजून जातात छान प्रकारे. तर वाटाणे एकीकडे शिजत ठेवले आणि नंतरला मी बाथरूममध्ये गेले आणि ते एकीकडे कपडे जे होते ना ते वॉशिंग मशीनमध्ये टाकले धुवायला आणि नंतरला दुसरं काम जे होतं ते करायला घेतलं. ते करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे पीठ मळायला. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या ना 2 ते 3 झाल्या होत्या. तर पीठ माझ्याकडे गव्हाचं पण होतं आणि तांदळाचं पीठ पण होतं. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं ना की ती तांदळाची म्हणजे भाकरी तुम्हाला दाखवली होती, ती भाकरी ना साईडला अशी फुटत होती. तर हे जे पीठ आहे ना, आमच्या सासूबाईंनी 4 ते 5 किलो तांदळाचं पीठ दळून ठेवलेलं आहे. पण म्हणजे काय होतं की घरामध्ये आमच्या जेवणाचे फारसे प्रकार केले जात नाही, कारण त्यांना जेवणाचं वगैरे असं नाही फारसं जमत. त्याच्यामुळे काही तर अजूनमधून बनवतं. तर हे पीठ असंच पडून होतं. तर म्हटलं चला बघूया, म्हटलं चेक करून. त्याच्यामुळे मी आदल्या दिवशी बघितलं पण ते पीठ असं व्यवस्थित दळलेलं नाही आहे. तर त्यात मी टाकलं गव्हाचं पीठ म्हणजे तांदळाच्या पिठामध्ये आणि मग असं व्यवस्थित सगळं मळून घेतलं. म्हटलं बघूया भाकरी नीट जमते का, नाहीतर मग धिरडी वगैरे आपण बनवू शकतो नाश्त्याला, म्हणजे पीठ ते वाया घालवायचं नव्हतं. तर इथे बघा मी चपात्या करून झाले होते सगळ्या आणि नंतरला ही शेवटची भाकरी ना तांदळाची ही तुम्हाला मी करून दाखवते. आणि त्यात गव्हाचं पीठ मिक्स केलं तांदळाच्या पिठामध्ये, त्याच्यामुळे भाकरी बघा अगदी व्यवस्थित झालेली आहे. आणि मला पण बोलताना बघा थोडाफार चुकायला होतं, व्हॉइस ओव्हर अजून पण मी शिकते आहे. तर बघा ह्या 3 ते 4 भाकऱ्या करून घेतल्या आणि थोड्याशा चपात्या. आज आमच्या सासूबाईचा उपवास होता, त्याच्यामुळे त्या काही जेवायला येणार नव्हत्या, फक्त आम्हीच होतो जेवायला. तर हे बघा वाटाणे आपले ना उकडून झालेत आणि त्यातले अर्धे वाटाणे मी मिक्सरमध्ये घेतलेले आहेत. हे वाटून घ्यायचे आपण आणि फोडणीसाठी इथे लसूण, टॅमॅटो आणि कोथिंबीर. जसे छान असे शिजले का वाटाणे, वाटाणे चांगले होते. तर तेल बघा आपलं झालं आहे गरम. सगळ्यात आधी त्यात टाकते राई, नंतरला हे तमालपत्र, 2-3 तमालपत्र टाकायचे म्हणजे छान अशी टेस्ट येते आपल्या उसळीला. आणि राई थोडीशी तडतडली का लसणीची खमंग फोडणी द्यायची, चवीला एकदम भारी लागते. त्यात जिरं टाकूया. बघा लसूण चांगला असा लाल झालेला आहे.
आता तिखट मसाला, आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा. आता हे कांदा आणि खोबरं असतं ना त्याचं वाटण टाकते मी, जे मी तुमच्याशी शेअर केलं आहे 2 दिवसापूर्वी. वाटण चांगलं असं परतून झालं आहे. आता टोमॅटो, कोथिंबीर आणि व्यवस्थित जरा परतून घेते. आणि आता हे उकडलेले आपले काळे वाटाणे. आता जे मिक्सरमध्ये बघा वाटाणे वाटलेले आहेत ना ते पण टाकायचे. आणि आता गरजेनुसार पाणी टाकलं. ही अशी मीडियम ठेवायची, म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं ठेवायचं. गॅस इथं फास्ट करते मी. आता त्यात टाकूया हळद, थोडीशी मीठ, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता मग असे बॉईल करताना पण टाकलेलं ना, त्याच्यामुळे व्यवस्थित सांभाळून टाकायचं थोडंसं. आता ह्याला चांगली ना अशी उकळी येऊ द्या. उकळी आली का 1 2 ते 3 मिनटं ना जरा चांगली शिजवून घ्यायची. म्हणजे बघा हे तमालपत्र वगैरे आहेत ना, मसाले वगैरे सगळे मिक्स व्हायला पाहिजे. आणि मग त्यात आपण थोडासा गरम मसाला टाकूया. हे बघा आता उकळी ना येत चालले, मी त्यात टाकते तर गरम मसाला, आपल्या चवीप्रमाणे गरम मसाला टाकायचा. आणि आता 1 3 ते 4 मिनटं ना स्लो गॅसवरती जरा उकळून घेते, म्हणजे सगळे मसाले मिक्स होतील की आपली उसळ वाटाण्याची तयार. वर आहे ना झाकण. हा बघा आमचा दादा, हा दादा आमचा खूप बिझी असतो ना, सारखा वर खाली त्याचं चालू असतो. अजिबात तो घरात नसतो. हां तुम्ही किती फेऱ्या मारल्या सकाळपासून? काका भेटलेले? फोन कर काकाला, म्हणजे जेवायला या. हां हां. तर कुणाशी बोलून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे लादी पुसायला. म्हणजे हे माझं शेवटचं काम बाकी होतं. वाजले होते 12:30 पावणे 1. म्हणजे आज सर्व काम कसं वेळेत झालं होतं. तर इथे वाघ्या आणि शेरू दोघं पण झोपले होते आणि दोघं पण उठायचं काय नाव घेत नव्हते. पण जेव्हा बघा मी हे जे मॉप असते ना, हा जेव्हा मी फिरवायला घेते तेव्हा मग ते नाईलाजाने दोघं पण उठतात. पण शेरू ना आपला काय करतो, तो मॉप आहे ना तोंडात घेतो. लादी पुसायला घेतली ना की भरपूर तो त्रास देतो. म्हणजे गावी असताना तो मॉप आहे ना घेऊन तोंडामध्ये खेचायचा आणि त्याचे मॉपचे सगळे दोरे बघा असतात ना, कपडा तो अगदी ओढून काढायचा. इतकं तो मॉप बरोबर खेळायचा शेरू. ही बघा लादी पुसायला घेतले मी, हा आपला मॉप. आणि ह्या दोघांची गंमत बघा, दोघं जरा खाली झोपले होते. जशी लादी पुसायला घेतली दोघं पण उड्यावर वर झोपलेले आहेत. हां काय रे, आता आमच्या घरातली कोण काय बोलत नाही म्हणून ठीक आहे ना, सगळ्यांना सगळं चालतं ना आपल्याकडे, सगळेजण लाड करतात ना तुमच्या दोघांची, खूप सगळीच जण घरातली. त्याच्यामुळे ही एक खूप आनंदाची आणि चांगली बातमी तुम्हाला मी देते. सगळ्यांचे लाडके आहेत दोघं पण. अगदी आमचे सासूबाई पण एकदम लाड करतात भरपूर. प्राण्यांची आवड आहे आमच्याकडे सगळ्यांना. चला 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 झोपा आता. आता मी पटकन पुसून घेते लादी. चांगला दिसतो रंग. चांगला दिसतो. हा चांगला दिसतो. टेस्ट पण करू तुम्ही सांगा. पण काय म्हणलंय? काळा आणि मिसळ. उसळ, काळा वाटाण्याची उसळ. हे बघा हे जेवण आहे आपलं. हे हा जो भात आहे ना तो रात्रीचा आहे. सोयाबीनचा पुलाव केला होता रात्री. काळ्या वाटाण्याची उसळ बघूया आपण काय म्हणतो. टेस्ट करून तुम्ही सांगाल. पण एक कांदा पाहिजे ना. कांदा कर ना. खूप सुंदर आहे. हे घ्या कांदा घ्या.
नाही म्हणून मी भाजी करणार होती, म्हणजे भाजी नको, कारण हा पुलाव पण होता ना रात्रीचा, मग त्याच्यावर खायला वाटलं बरं वाटेल म्हणून मग ते उसळ केली. मग एक नंबर. पुन्हा घे तुझं ताट. घे. आज खूप दिवसानंतर सर्वजण एकत्र जेवायला बसले होते, त्याच्यामुळे मला पण बरं वाटलं. म्हणजे कुणालचे काका पण आले होते बघा टायमात जेवायला, नाहीतर त्यांचं पण ठिकाण नसतं, ते पण उशिरा येतात जेवायला. पण खूप बरं वाटलं, सगळं काम वेळेत झालं. आणि नंतर बघा हे मी किचन आहे ना ते सगळं आवरून घेतलं. जायचं जाऊन काय टोटल जायला आज लवकर झालं ते मला नवल वाटतंय. चांगलं. म्हणजे 2 वाजले आणि सगळं काम मध्ये बघा ओके झालेलं आहे. तरी पण अजून एक माणूस जेवायचं बाकी आहे. भोपळा अजून आलेला नाही आहे आणि कुणालचे बाबा झोपले आता, त्यांना परत थोड्या वेळाने जायचं आहे राऊंडला. जरा भारी बंद करते. नवल वाटते नवल. हां तेच, असं जरा वेळेत सगळेजण आले ना का बरं पडतं ना. आज बरोबर 1:15 सगळेजण जेवायला आले, त्याच्यामुळे सगळं वेळेत काम झालं. आता 3 काय 4 काय असं सगळं चालतं आमच्याकडे. पण ठीक आहे, चला आजचा दिवस जरा चांगला गेला आहे मला. आणि आता थोड्या वेळाने मला बाहेर पण जायचं आहे. कुणालचे बाबा मला घेऊन जाणार आज बाहेर. तर आजचं सकाळपासूनचं ते दुपारपर्यंतचं रुटीन मी आज शेअर केलं तुमच्याशी. कसं वाटलं जरूर सांगा. रेसिपी जी शेअर केले मला वाटतं बऱ्याच जणांना माहीतही असेल, पण खूप एकदम टेस्टी उसळ झाली होती, खूप मस्त झाली होती. म्हणजे तुम्हाला जरी मी थोडंफार शेअर केलं असेल तरी पण अगदी जेवण होईपर्यंत म्हणजे खाऊन होईपर्यंत ना ते सगळं तारीफानं चालू होती. इतकी टेस्टी उसळ झाली होती. करून बघा. बाय बाय सर्वांना.